गोरी त्या गोराब्या सोलो नाचो सालो. काय ते बाकी जेवण आणलं होय ग्रेडमा. होय ना. म्हणजे आणि हे जेवण हवंय ना. तांतो मारगाव वेताना वाडे पांजोर कोणीचो वाडो मेवता. आता सांग मोठी कान असताय डोंगरापासून कान असताय साडी नेसो गावापासून जाणार बघ किती साडी नेसो आवश्यक होतं तू तुझी लागी की बोल साडी नेसो साडी नेसो तुला मी साडी नेसोन वोटी केल्यात लाल चेड्या तो चलताना पोयात आमची चाल असा पळय ते मोच्या चॅनलार दाखयता